नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहे कोल्हापुरी तांबडा रस्सा, झणझणीत आणि चमचमीत। खूप सोप्या पद्धतीने कुकर मध्ये बनवणार आहे, झटपट। चला तर मग साहित्य काय काय लागते पाहूया। मटण 250 ग्रॅम, 2 कांदे, 2 चमचे खोबरे, तीळ 1 चमचा, जिरे 1 चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ 1 चमचा, आले लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, त्यासाठी लसूण पाकळ्या 12 आणि आले 2 इंच, कोथिंबीर बारीक चिरलेली थोडीशी, लाल तिखट आवडीनुसार आणि फोडणीसाठी थोडेफार तेल। एका पॅन मध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा। लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे। आता हा कांदा भाजलेला आहे, यामध्ये खोबरे, तीळ आणि जिरे भाजून घेऊया। आता हे सर्व भाजलेले आहे। गॅस बंद करून थंड करून घ्यायचे आणि मिक्सरला याची पेस्ट करायची। आता कुकर मध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये कांदा भाजायचा। कांदा भाजला की आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकायचे आणि 1 चमचा ठेवायचे। आता हळद टाकतो त्यामध्ये। मटन पीस। डिश आवडली तर लाईक शेअर सबस्क्राइब जरूर करा। ते परतून घ्यायचे। तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की द्या। आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचे आहे। आता यामध्ये मीठ टाकूया आणि टोपण बंद करून घेऊया कुकरचे। कुकर मध्ये पाणी घालताना कुकर केवढा आहे याचा विचार करून पाणी घाला, नाहीतर शिट्टी झाल्यानंतर पाणी बाहेर येईल। तर या कुकरला आता 8 शिट्ट्या द्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती। शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची हवा गेलेली आहे पूर्ण। किती छान शिजलेले आहे पहा मटण। हे पहा मऊ लुसलुशीत। आता हे शिजले आहे का पाहूया। ज्यावेळी हाडापासून मांस वेगळे होते त्यावेळी हे शिजलेले आहे म्हणायचे। हे बघा पूर्ण वेगळे झालेले आहे मांस, म्हणजे हे छान शिजलेले आहे। आता एका पॅन मध्ये 1 चमचा तेल गरम केलेले आहे, त्यामध्ये आले लसूण पेस्ट भाजून घ्यायचे। त्यानंतर आपण मसाला भाजून घेतलेला तो पण थोडासा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, कारण तो आधी भाजलेला आहे त्यामुळे जास्त भाजायची गरज नाहीये। आता यामध्ये लाल तिखट घालायचे आहे। ही लाल तिखट बेडगी मिरची पासून बनवलेली पाहिजे, म्हणजे रस्सा लाल होतो। हा रस्सा तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत खाऊ शकता। आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला मटणाचा स्टॉक आणि 1 ते 2 पीस घालायचे आहेत त्यामध्ये। आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे तयार होईल आपला कोल्हापुरी तांबडा रस्सा, झणझणीत आणि चमचमीत। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक झणझणीत रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।